गावरान पद्धतीचं वांग बटाटा बनवून तयार आहे। चव जबरदस्त लागते, सुवास इतका सुंदर येतं आणि तुम्ही टेक्स्चर बघू शकता केवढं सुंदर टेक्स्चर आलंय। झटपट होतं, कांदा वगैरे परतायची वाटण करायची गरज नाही, फटाफट बनवून तयार होतं। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण वांग बटाट्याच्या फोडी कशा बनवायच्या ते बघतोय। मस्त रस्सा भाजी आहे, झटपट होणारी आहे, कांदा वगैरे घालायची परतायची गरज नाहीये, पण मस्त मसालेदार आणि खमंग अशी होते आणि काळा मसाल्यात बनवतो आपण ही। तर सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये सुकं किसलेलं खोबरं घ्यायचं, एक 3 चमचे, 4 चमचे शेंगदाण्याचा कूट, आल्याचे तुकडे, एक अर्धा इंच आल्याचे तुकडे, 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर। तर झाकण लावूयात। आता याची व्यवस्थित अशी पेस्ट करून घ्यायची। आधी कोरडं फिरवून झालं की सगळा मसाला मध्यभागी आणायचा, थोडंसं पाणी घालून पुन्हा फिरवून घ्यायचं। चला तर मग हे वाटण आपलं बनवून तयार आहे। झटपट असं होतं, खूप वेळ नाही लागत। आता वाटण करून घेतलेला मसाला परतून घेऊयात। तर इथे कढईमध्ये एक 2 चमचे तेल मी गरम करून घेतलेलं आहे। हा मसाला डायरेक्ट यामध्ये घालून घ्यायचा। आता हा मसाला मीडियम हीटवर एक 4 ते 5 मिनिट मस्त फ्राय करून घ्यायचा। आता इथे आपला मसाला व्यवस्थित फ्राय होऊन तयार होतोय, तोवर आपण बटाट्याची तयारी करूयात। तर एक बटाटा घेऊयात, तो असा साल काढून घ्यायचे। बटाट्याची साल काढून झाली की याचे उभ्या फोडी करायच्या। मी शक्यतो पाण्यामध्ये नाही ठेवत कुठल्याच भाजीच्या फोडी, कारण पॅरलली करते त्यामुळे काळे पडायचे चान्सेस कमी असतात। ह्या अशा उभ्या फोडी करून घेते। अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा। बटाट्याची फोडी करून झाल्यात, हा मसाला पण मस्तपैकी फ्राय झालेला आहे, मस्त असं तेल सुटायला सुरुवात झाली आहे। आता यामध्ये 1 चमचा काळा मसाला घालायचा, किंवा कुठलाही ठेवणीतला मसाला वापरला तरी चालेल, आणि लाल तिखट हेच वापरलं पाहिजे असं की नाही, कुठलाही तुमच्या घरात जे लाल तिखट असेल ते वापरा। आता हा मसाला तुम्ही व्हॉट्सॲपवर ऑर्डर करू शकता 9136822224, आणि कुठल्याही मसाल्याच्या पॅकेट बरोबर तुम्हाला एक भातुकलीचं भांडं फ्री मिळणार आहे। आणि व्हॉट्सॲपवर ऑर्डर केल्यावर होम डिलिव्हरीचा पण ऑप्शन आहे, सो नक्की ट्राय करा। चला तर मग हा मसाला असा व्यवस्थित फ्राय करून झाला की यामध्ये या बटाट्याच्या फोडी घालायच्या। फोडी व्यवस्थित कोट करून घेऊयात आधी मसाल्यामध्ये। हवं तर 1-2 मिनिट वाफवून पण घेऊ शकतो झाकण ठेवून, पाणी न घालता। परफेक्ट मस्त असं कोटिंग आलं की यामध्ये पाणी, बटाटा आहे, बटाटा मीठ खूप ॲब्झॉर्ब करतो त्यामुळे मीठ आत्ता या स्टेजला आपण नाही घालणार, मीठ सगळ्यात शेवटी। आता काय करूयात, तर यावर झाकण ठेवूयात आणि बटाटा एक 50 ते 60% शिजेपर्यंत शिजवून घ्यायचा, आणि मग यामध्ये आपण वांग्याच्या फोडी घालूयात।
मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी मसाले अमेझॉनवरून ऑर्डर करा. मसाले कसे ऑर्डर करायचे याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मसाले ऑर्डर केले की ऑर्डर नंबर madhurajrecipe@gmail.com वर कळवा आणि जिंका भरघोस बक्षीस. एक फक्त 5 मिनिट मी हा बटाटा शिजवून घेतलाय, खूप वेळ नाही लागत. आहा जबरदस्त. तुम्ही बघा ऑलरेडी रंग खूप सुंदर दिसतोय, टेक्स्चर भन्नाट आलेला आहे. आता येस हलकासा शिजत आलेला आहे बटाटा. आता यावेळेला यामध्ये मी टोमॅटो घालते. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण थोडीशी तिखट आंबट चव छान लागते. आणि टोमॅटो एनिवेज ते मॅश होऊन जातं भाज्या शिजेपर्यंत, म्हणून मग मी मसाल्यामध्ये परतून नाही घेत. आता झाकून ठेवूयात. बटाटा शिजत आलाय. वांगी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतली. वांगी पण मी पाण्यामध्ये नाही घालत, पटकन कट करते आणि इकडे फोडी ॲड करते. देठाकडचा पोर्शन कट करायचा. एका वांग्याच्या 4 फोडी अशा करून घ्यायच्या. हे झाकण काढते आणि डायरेक्ट यामध्ये घालायचे. चला तर मग इथे एक 6 ते 7 मिनिट फक्त शिजवून घेतलंय. सुवास इतका सुंदर येतं आणि तुम्ही टेक्स्चर बघू शकता केवढं सुंदर टेक्स्चर आलंय. आता आधी मीठ घालून घेते. मीठ घातलेलं नाही आहे आपण बटाट्याच्या भाजीला. मी शक्यतो सगळ्यात शेवटी घालते मीठ, कारण जितकं मीठ घालू तितकं मीठ बटाटा खातो आणि मग अननेसेसरी जास्त मीठ पडण्याचे चान्सेस असतात, म्हणून मग सगळ्यात शेवटी. आता वांग चेक करा शिजलं का. येस परफेक्ट असं शिजलं आहे. बटाटाही व्यवस्थित शिजलेला आहे. आणि आपलं मस्त असं हे गावरान पद्धतीचं वांग बटाटा बनवून तयार आहे. वांग बटाट्याच्या फोडी म्हणा, कालवण म्हणा, पण झटपट होतं. कांदा वगैरे परतायची वाटण करायची गरज नाही, फटाफट बनवून तयार होतं. आणि चव जबरदस्त लागते. भाताबरोबर, भाकरीबरोबर, पोळीबरोबर अफलातून लागतं. वनभोजन अंगत पंगत करणार असाल तर हे एक परफेक्ट मेनू होतं. आवडलं तर लाईक करायला विसरू नका, कमेंटही करू शकता. सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त चमचमीत रेसिपी बरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.